नमस्कार अरुण सर. नमस्कार. रंगमंडळीमध्ये आपलं मनापासून स्वागत. गेले अनेक वर्ष तुम्हाला आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून पाहतोय. तुम्ही म्हणाला तसं की 45 वर्ष अभिनय क्षेत्रात तुम्ही खूप वेगवेगळे प्रयोग केले आहेत, करता आहात. आणि प्रायोगिक रंगभूमीपासून विचार केला तर 30-35 नाटकं, 100 चित्रपट. आणि मी नेहमी म्हणते तसं की तुमची प्रत्येक भूमिका ही आधीपेक्षा निराळी आहे, त्याच्यात तुम्ही वेगळा प्रयोग केलाय. तर हा जो एक अभ्यासपूर्ण तुमचा सगळा प्रवास आहे, त्याचा आपल्या सगळ्याच नाट्यकर्मींना फायदा व्हावा, त्यातनं शिकायला मिळावं म्हणून आजच्या ह्या मुलाखतीचं प्रयोजन आहे. तर अगदी सुरुवातीला मला असं विचारावं असं वाटतं की मी असं ऐकलंय की तुम्ही जेव्हा हौशी रंगभूमी करत होतात तेव्हा अरुण नलावडे आहेत म्हणजे बक्षीस नक्की असं एक होतं. याच्या मागचं काय रहस्य आहे? रहस्य म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं स्पर्धेमध्ये जेव्हा उतरायचं ते बक्षीस मिळवण्यासाठीच. म्हणजे आपण जरी असं म्हणत असलो नाही रे बक्षीस नाही मिळालं तरी काय हरकत नाही, पण जेव्हा लढाईच्या मैदानात माणूस उतरतो तेव्हा तो लढून न लढता परत आता त्याला काय अर्थ नाही. मग त्यांनी शस्त्र वगैरे कशाला घेऊन जायचे. त्यामुळे आम्ही सगळे आयुध घेऊन त्या रंगभूमीच्या लढाईत उतरलेलो आहे. आणि जेव्हा अशी इच्छा मनात घेऊन एखादा माणूस काम करतो तेव्हा तो यश मिळवतो असं मला वाटतं. म्हणजे आपण स्वार झालं पाहिजे असं म्हणतो, मांड ठोकणं म्हणतात ते आम्ही तसे मांड ठोकूनच बसायचो आणि लढाईला उतरायचो. आणि त्याच्यामुळे त्याच्या ज्या काय क्लुप्त्या असतात युद्धभूमीवरच्या त्या सगळ्या क्लुप्त्या घेऊन उतरायचो. म्हणजे आणि हां, म्हणजे बक्षीस मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं, कशा पद्धतीची संहिता असावी, कशा पद्धतीचं टीमवर्क असावं, कशा पद्धतीचं तंत्र असावं, की काय केलं तर आपल्याकडे लक्ष वेधून घेता येईल. तर अशा काही खुब्या होत्या ज्या खरं तर आमच्या ग्रुपमध्ये बऱ्याच लोकांना माहिती होत्या, विशेषतः प्रल मयेकर ज्यांच्याबरोबर मी खूप वर्ष काम केलं आणि मी स्वतः दिग्दर्शित करायचो. तर ही सगळी तंत्र माहीत होती, त्यामुळे भरपूर यश मिळालं, बक्षिसं मिळाली. म्हणजे असंही झालेलं आहे की आम्ही काही ठिकाणी हरून पण परत आलेलो आहे, चांगलं करूनसुद्धा हरलेलो आहोत असंही होतं. पण मला असं वाटतं 1-2 धक्के असे बसले पाहिजेत की आपण अधिक सावध होऊन काम करायला लागतो. तसं काहीसं झालं आहे माझ्या बाबतीत. सुरुवातीचे काही वर्ष तुम्ही प्रायोगिक किंवा हौशी रंगभूमी करत होतात आणि नंतर व्यावसायिक. तर हे कधी घडलं? पहिलं व्यावसायिक नाटक कुठलं होतं? आणि हौशीवरनं आल्यानंतर वेगळा काही स्ट्रगल होता का व्यावसायिक करताना? हां, अर्थातच की आपण जसं एका घरातून दुसऱ्या घरात गेल्यावर बावरायला होतं तसं ते आहे खरं तर, की नवीन माणसं असतात, आपल्यापेक्षा सक्षम असतात, आपल्यापेक्षा अनुभवी असतात, नाव कीर्ती त्यांनी मिळवलेली असते आणि त्याच्यामध्ये नेऊन आम्हाला उभं केलं जातं. त्यामुळे ती खरी कसोटी असते. कुठलं होतं पहिलं व्यावसायिक नाटक? पहिलं नाटक अग्निपंख, प्रल मयेकरांचं आणि डॉक्टर लागूंबरोबर मला काम करायला मिळालं. पण डॉक्टरांचा आणि माझा परिचय त्याच्याही आधी झाला होता. आम्ही अथमनुज जगन नावाचं नाटक केलं होतं, जे राज्य नाट्य स्पर्धेत अंतिम फेरीत आलं होतं. तर तेव्हा ते त्यांनी पाहिलं होतं आणि त्यांनी ते नाटक जेव्हा हौशी रंगभूमीची ते नाटकं पुढे जाऊन काहीच व्हायचं नाही त्याचं, तर त्यांनी त्याचे 50 प्रयोग आम्हाला स्पॉन्सरशिप दिली होती. मग त्यांना ते इतकं भावलं होतं की त्यांनी विजय तेंडुलकरनं सांगितलं की तुम्ही येऊन बघा हे नाटक, किंवा अनेकांना सांगितलं आणि आम्ही तसे 50 प्रयोग केले होते. तर तेव्हा मी त्यांना माहीत होतो तसं, किंवा परिचय होता. आणि भूमिका काय फार मोठी नव्हती, एक खूप छोटीशी भूमिका होती पण खूप महत्त्वाची होती. आणि त्या दोन्ही प्रसंगामध्ये काहीतरी करण्यासारखं होतं. सुहास जोशी होत्या बरोबर. तर अगदी ह्या नवीन माणसांसमोर मी तसा थोडासा बुजलेलाच होतो. पण कसं आहे की काही कसोट्यातून गेलेलो होतो, की मी अगदीच जाऊन तिथे उभा राहिलो आहे आणि मी आता काम करणार आहे तसं नाही. तर मी खूप वर्ष नाटक केलं होतं, जवळजवळ 12-13 वर्ष मी हौशी रंगभूमीवर काम केलं. आणि ह्या चाचण्या असतात, मला वाटतं चाचणी देऊन तुम्हाला वार्षिक परीक्षेत उतरायचं असतं. तर या छोट्या छोट्या परीक्षा अगोदर द्यायला पाहिजेत कलावंतांनी. आजकाल ते होत नाही. तुम्ही सरळ सिरियलमध्ये दिसता किंवा सरळ सिनेमात दिसता किंवा सरळ रंगभूमीवर दिसता. तर मला असं वाटतं की ती व्यायामशाळा आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवाला जसा आपण तो एक व्यायाम घेतो तसा आपल्यातल्या अभिनेत्याला,
मग त्याची जी एक जडणघडण असते त्याला एक तो व्यायाम असतो आणि त्यासाठी हौशी रंगभूमी करणं आवश्यक आहे, ज्याचा मला फायदा झाला. थोडासा आत्मविश्वास होता काम करताना, त्यामुळे आणि ती सगळी माणसं खूप चांगली होती. सुहासताई, डॉक्टर लागू आमचे निर्माते, मधुकर नाईक, आणि मुळात मयेकर आमचे लेखक होते, ज्यांनी माझं नाव सुचवलं होतं कारण त्यांना कॉन्फिडन्स होता, आणि कुमार सोनी दिग्दर्शक होता, त्यामुळे तो आमचा मित्र. त्यामुळे माझी एक भीती तशी कमी झाली होती. आणि त्या पहिल्या नाटकामध्ये मात्र मला खूपच शिकायला मिळालं डॉक्टरांकडून. म्हणजे डॉक्टरांनी मला शिकवलं नाही असं, पण डॉक्टरांकडे बघून आपण शिकत गेलो, की मला एक तयार फळा मिळाला ज्याच्यावर सगळं लिहिलेलं होतं म्हणा, आणि ते मी वाचत गेलो. की डॉक्टरांनी स्टेजवर जायच्या आधी ते 15 मिनटं आतमध्ये बसणं, त्यांचं स्वतःची खुर्ची घेऊन यायची, एक शिस्त लावून ठेवली होती त्यांनी स्वतःला. स्वतःची खुर्ची घेऊन यायची, स्वतःची खुर्ची घ्यायची, तिथे बसायचं आणि 15 मिनटं आधी बसणार. ते मेकअप वगैरे काय करायचं नाही, कपडे असे घालायचे, चेहऱ्यावर असे जोरजोरात हात सोडायचे, मग त्यांचा चेहरा लाल व्हायचा एकदम रंग लावल्यासारखा, आणि ते शांतपणे असे विचार करत बसायचे. आणि त्यांना मी फक्त एकदा असं विचारलं की तुम्ही जे 15 मिनटं आधी येऊन बसता आणि विंगेच्या जवळ बसता, तर सर काय कारण आहे त्याचं, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला काय फायदा होतो नट म्हणून. तर ते असं म्हणायचे की रंगभूमीवर एक प्रकाश असतो पाझरत, तो प्रकाश जर तुम्ही तुमच्या डोळ्यात भरून घेतलात तर तुमचे डोळे आपोआप बोलायला लागतात. तुम्ही तुमच्या प्रवेशाच्या आधी, म्हणजे एंट्री म्हणतो आपण त्याला, त्याच्या आधी अगोदर घडत असणाऱ्या नाटकाकडे कान दिलेत तर तुम्हाला तो जो ध्वनी आहे तो तुमच्या कानात शिरतो आणि तुम्हाला अलर्ट करत राहतो. म्हणजे तुम्ही जेव्हा रंगभूमीवर प्रवेश करता तुमच्या कामासाठी, तेव्हा त्यांचा सूर पकडून तुम्ही पुढे जाता, किंवा हा सूर जर कमी लागला तर माझ्या ध्वनीची पातळी मी आणखीन वाढवून मी नाटक आणखीन वर नेण्याचा प्रयत्न करतो, माझ्यातला नट. तर अशा ह्या 2 गोष्टी आहेत. तर हे बारकाईनं लक्षात घे म्हणाले. म्हटलं बापरे, हे भयंकर आहे. म्हणजे ही जी शिस्त आहे जी नटाकडे असली पाहिजे, तर मी स्वतःला ती लावण्याचा प्रयत्न केला. मी नेहमीच ग्रीन रूममध्ये एकदा रंग लावला की मग जात नाही. मी स्टेजवर राहतो आणि मी विंगेत बसतो, मी विंगेतून नाटक ऐकतो, आणि मला त्याचा खूप फायदा व्हायला लागला. तर मला असं वाटतं आपल्या सगळ्या लोकांनी, रंगकर्मींनी ह्या 2 गोष्टी लक्षात घेतल्या तर त्यांना पण फायदा होईल. तर अशा या शिस्तीचा जो भाग आहे, किंवा नाटक बोलणं म्हणजे काय, आधी मुळात आपण नाटक बोललं गेलं पाहिजे, कारण नाटक हे बोलण्याचं माध्यम आहे, आणि मग तुमचं शरीर बोलतं, शरीर काम करतं, हा तो भाग आहेच. पण तुम्ही जे बोलाल त्याचा अर्थ निघून शेवटच्या रांगेपर्यंत त्याचा सगळा तो परिणाम दिला पाहिजे आपण. त्यामुळे डिक्शन आम्ही म्हणतो त्याला, डिक्शन, स्वच्छ बोलणं, भाषेचा आरोह अवरोह जे आपण म्हणतो शब्दांचे, की कुठल्या शब्दावर जोर दिला की त्या वाक्यातला अर्थ, लेखकाला जो अभिप्रेत आहे तो बाहेर पडेल. तर हा तुम्ही असं करून बघा की एखादं वाक्य बोला की मी जातो तिथे, असं एक वाक्य आहे समजा, तर याच्यातल्या कुठल्या शब्दावर जोर दिला की त्याचा अर्थ, तर मला असं म्हणायचं की तू काळजी करू नकोस, मी जातो तिथे, असा त्याचा अर्थ आहे. मी जातो तिथे, मी जातो तिथे, हा आणखीन काहीतरी मी रागात बोललो. हा 2 एकच वाक्य आहे, पण याचे वेगवेगळे कसे अर्थ येतात बघा, तर ते तुम्हाला कळले पाहिजेत. तर ते लक्षात घ्यायचं काम करताना नटाने. तर याची गंमत आहे. म्हणजे ते मला त्यांनी सांगितलं होतं की तुझं डिक्शन खूप चांगलं आहे, तू त्याच्यावर काम करत राहा, तू त्याच्यावर लक्ष ठेवत जा. आणि हे मला मयेकरांनी पण सांगितलं होतं, पण तेव्हा मला डिक्शन म्हणजे काय कळायचंच नाही. मी त्यावेळेला बोलायचो छान, ती देणगी अर्थात मला माझ्या वडिलांकडून आलेली असावी, आणि मला आता ते समजायला लागलं की डिक्शन म्हणजे काय. आता मी लोकांना सांगतो, अरे डिक्शन चांगलं पाहिजे, तुम्ही स्वच्छ बोलता आलं पाहिजे तुम्हाला, आणि तुम्हाला शब्दांचे आरोह अवरोह कळले पाहिजे, त्याच्यावरचे जोर कळले पाहिजेत, तर मजा येईल आणि मग तुमचं काम जिवंत होत जाईल. तर ह्या गोष्टी मला त्यांच्याकडून मिळाल्या. एक आता त्यांचाच विषय आहे म्हणून मी सांगतो, म्हणजे हा तसा कौतुकाचाच भाग आहे, तरी पण मी सांगतोच. व्यक्ती आणि वल्ली पुलंचं आम्ही करत होतो,
आणि सगळे सुंदर अभिनेते आमच्याबरोबर होते. अण्णा सावरकर, अतुल परचुरे, सुनील तावडे, अशी सगळी मंडळी, विजय चव्हाण, जनार्दन लवंगारे, ही सगळी मंडळी होती. आणि व्यक्ती आणि वल्लीमध्ये मी बबडू नावाची व्यक्तिरेखा करायचो, जी मी व्यक्ती आणि वल्ली सुरू केल्यानंतर 5 प्रयोगांनी त्याच्यात शिरलो आणि सुरू केलं. माझ्या आधी संजय मुनी करत होते 5 प्रयोग. आणि व्यक्ती आणि वल्ली खूप गाजत होतं, खूप लोकांचा प्रतिसाद होता असा. आणि भूमिकेचं कौतुक पण खूप चाललं होतं माझ्या. पण मला कळत नव्हतं इतकी काय करतोय मी त्याच्यात. तर एक दिवस डॉक्टर लागू आले त्याचं नाटक पाहायला. आणि नाटक संपल्यानंतर ते ग्रीन रूममध्ये आले. सगळे आम्ही कलावंत मंडळी आमचे ड्रेस चेंज करत होतो, मेकअप काढत होतो. ते आले, एकदम सरळ माझ्याकडेच आले. माझ्या दोन्ही खांद्यावर असे 2 हात ठेवले, असं नुसते बघत बसले त्यांच्या घाऱ्या डोळ्यांनी माझ्याकडे. आणि मला डोळ्यातूनच कळलं की त्यांना काहीतरी बोलायचं आहे, पण त्यांना सांगायचं नाही आहे ते. आणि नुसते असे 2 हात तसे माझ्या खांद्यावर असे मारले आणि निघून गेले ते. त्यांनी बाकीच्या कोणाकडेच बघितलं नाही. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी वृत्तमानसमध्ये असा एक पत्रांचा विभाग आहे, म्हणजे एक काही मतं प्रदर्शित करतात. मला असं वाटतं डॉक्टर त्या नावाने लिहित नव्हते, स्वतःच्या दुसऱ्यांच्या नावाने लिहित होते. तर त्याच्यात त्यांनी असं लिहिलं होतं की परवा व्यक्ती आणि वल्ली पाहण्याचा योग आला. मंडळी प्रयोग उत्तम करतात, पण त्या सगळ्यामध्ये भावलेली एकच व्यक्तिरेखा बबडूची, अरुण नलावडेने केलेली, बाकीच्यांनी बोध घ्यावा, बस इतकंच पत्र होतं. तर मला असं एकदम भरून आलं, म्हणजे काय आता हे, म्हणजे ती कोणाचंच नाव त्यांनी घेतलं नाही. आणि एकदम, कारण बाकीची मंडळी पण ऑफकोर्स सुंदर करत होती. अरुण सर, एवढी नाटकं केली आहेत, एवढे चित्रपट केलेत, तर हे सगळं करताना भूमिका कुठली निवडायची याचा काहीतरी एक मागे विचार होत असेल की आधीपेक्षा वेगळी करायची किंवा असं काही. तर काय आकर्षित करतं तुम्हाला एखाद्या भूमिकेतलं? कुठल्या प्रकारची भूमिका पोचते, पटकन करायला आवडते असं? ॲक्च्युली या प्रश्नाचं उत्तर थोडंसं वेगळं आहे की मला अशाच भूमिका मिळतात. म्हणजे मला कुठली भूमिका द्यायची हे लोक ठरवतात. पण नटांनी मला असं वाटतं त्या याच्यात अडकून पडू नये खरं तर, की विविधरंगी भूमिका करत राहाव्यात. म्हणजे मी साच्यामध्ये अडकलो नाही तसा. म्हणजे मी खलनायक पण केलेला आहे, चांगल्या पॉझिटिव्ह असलेल्या भूमिका तर मी करतच असतो. पण विनोदी केलेलं आहे, म्हणजे विनोदी हे मला पूर्वीपासून माझ्याकडे आहे, पण बऱ्याच लोकांना ते माहीत नाही आहे. पण मी मुळात विनोदी दिग्दर्शक होतो. मी एकांकिकेच्या वेळेला किंवा नाटकाच्या वेळेला हौशी रंगभूमीवर खूप काम केलं आहे विनोदी. पण गंभीर भूमिकेकडे मला जास्त नेलं गेलं मध्ये, आणि श्वासपासून तर खूपच नेलं गेलं. पण भूमिका निवडण्यापेक्षा मला असं वाटतं मी पहिली गोष्ट निवडतो की त्याची गोष्ट किती चांगली आहे, त्या गोष्टीचा आशय किती चांगला आहे, आणि त्यातून तुम्ही प्रेक्षकांना किंवा लोकांना काही विचार देत आहे का, थोडा तरी. हे माध्यम असं आहे की मला असं वाटतं याच्यातून विचार देता आला पाहिजे, तर तो दिलाय का, आणि चांगल्या पद्धतीने दिलाय का, म्हणजे नैसर्गिकरित्या तो आलाय का कृत्रिम पद्धतीने आलाय, याचं एक गणित पक्क ठरवतो मी. आणि भूमिका चांगलीच असते. एक तर त्याच्यामध्ये थोडंसं वेगवेगळे मूड्स असावेत असं मला वाटतं, म्हणजे किंवा वेगवेगळे रस असावेत असं वाटतं. अशा रस असलेल्या भूमिका मला जास्त आवडतात, की तुम्ही वर्सटॅलिटी दाखवता आली पाहिजे नट म्हणून, आणि करायला थोडीशी अवघड असावी भूमिका ती. तर अशा भूमिकांकडे माझा जास्त कल आहे, आणि मला तशा पद्धतीच्या भूमिका मिळालेल्या आहेत बरीच वर्ष. काही वेळा एकसुरी पण झालेलं आहे माझ्याकडून, पण लोक ऐकतच नाहीत. मी सांगितलं की अरे मी असं केलं आहे, आता काय परत तू नाही, पण तुम्हीच तुम्हीच परफेक्ट आहात असं सांगून ते अंगावर टाकतात, आणि मग ते आम्ही करत असतो. आता एखादी भूमिका स्वीकारल्यानंतर, मग ती चित्रपटाची असो किंवा नाटकाची, शूटिंग किंवा तालीम सुरू होण्यापूर्वी तुम्ही तुमचा काय अभ्यास करता, किंवा तुम्ही त्याच्यावर काही चिंतन मनन करायला सुरुवात करता, कुठे जाऊन रिसर्च करता, असं काही उदाहरणासहित सांगू शकाल? चिंतन मनन तर मी करतच नाही कधीच.
पण मी निरीक्षण करतो. त्याचं कारण व्यक्तिरेखा तुम्हाला आजूबाजूला सापडत असतात. कुठल्याही संहितेमधल्या ज्या विविध भूमिका असतात ती माणसं तुमच्या आजूबाजूला असतात. तुम्ही फक्त डोळे उघडे ठेवून बघितलं पाहिजे. आणि मी अजूनही त्याचं कारण असं की अजूनही मार्केटमध्ये जातो मासे आणायला वगैरे. बसमधून फिरेन मी ट्रेनच्या गर्दीत घुसतो. मी मोठ्या मार्केटमध्ये जातो. वेगवेगळ्या समारंभात जाण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं माणसं तिथे सापडतात. आपण जे आता नाटक करतोय त्यातला कोण माणूस याच्यामध्ये फिट बसेल हे शोधतो मी. आणि मला ती तिथे आत्तापर्यंत सापडलेली आहेत. बाकी नाटक मी पाठ करतो की मग आता नॉर्मली आपल्याला एक तर कळतच असतं या भूमिकेची काय वयोमर्यादा आहे किंवा साधारण लकब काय असेल, त्याची मानसिकता काय आहे, याच्यावर दुसऱ्या गोष्टी होतच असतात. पण मला असं वाटतं या नोट्स दिग्दर्शक देत असतो बऱ्याचदा. आपण त्याला फक्त थोडासा आकार द्यायचा असतो आणि तो आकार मला अशा माणसांना शोधल्यामुळे आपोआप देता येतो असं मला वाटतं. मी आत्तापर्यंत केलेली बहुतेक व्यक्तिरेखा हे मी समाजात असलेल्या लोकांकडूनच मिळवलेले आहेत. उदाहरण मी तुम्हाला सांगतो, व्यक्ती आणि वल्लीमध्ये मी बबडू केला होता, ज्याचं खूप कौतुक झालं. म्हणजे स्वतः पुलंनी पण ते पाहिलेलं आहे. आणि पुलं माझं काम बघायला परत आले होते. म्हणजे त्यांनी संजय मोनेचं पण पाहिलं होतं आणि संजय मोनेनी केल्यानंतर मग मी केलं होतं. तर मी ही व्यक्तिरेखांना वयाच्या एक 6व्या-7व्या वर्षापासून पाहिली असेल, जिथे मी राहत होतो बोरिवलीत. आमच्या इथे एक दारूचा गुत्ता चालवणारा माणूस होता आमच्या बाहेरच्या रस्त्याला. आणि त्या गुत्त्याच्या बाहेर तो अशी ती दोऱ्यांच्या खाटेवर तो बसायचा. पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, पांढरी चप्पल, दागिने वगिने, नाम असे केस वाढलेले आणि बटा बिटा अशा होत्या त्याला. सगळे बघून भीती वाटायची, मुलं घाबरायची सगळे. त्याचा दरारा होता तिथे त्या आमच्या विभागामध्ये. टप्पू दादा असं त्याला म्हणायचे. आणि पण त्या माणसामध्ये ना एक खूप चांगुलपणा होता. तो रस्ता तसा वर्दळीचा होता. शाळेच्या वेळेला वृद्ध माणसं पण तिथून जायची मुलांना घेऊन आणि छोटी मुलं जायची आणि गाड्या वगैरे तिथे वेगात यायच्या. तर तो माणूस त्या जागेवरून पटकन उठायचा, धावत धावत रस्त्याच्या मध्ये यायचा आणि वाहतूक थांबवायचा आणि छोट्या मुलांना आणि वृद्धांना क्रॉस करून त्या बाजूला न्यायचा. असं मी गेले कित्येक वर्ष बघत होतो. तर काही माणसं त्याच्यासमोर उभी असायची, असे हात जोडून वगैरे. त्यांना मदत कर, त्यांना पैसे काढून दे किंवा त्यांना काहीतरी समोरच्या हॉटेलमधून खाणं मागव आणि ते दे. म्हणजे त्या माणसाचा दरारा असूनसुद्धा त्या माणसाने त्या आमच्या विभागात कधी मारामारी केलेली मी त्याला पाहिलं नाही, कोणाचा खून केलेला पाहिलं नाही, चोरी दरोडा करताना सुद्धा मी पाहिलं नाही. पण त्याचा दरारा होता. आणि ही माणसं माझ्या डोक्यात पक्की बसलेली होती. ज्या वेळेला बबडू मला करायला मिळाला तेव्हा मी म्हटलं की हाच तो माणूस आहे. कारण त्याचं बोलणं मी ऐकलेलं आहे. तो कशा पद्धतीनं बोलायचा, त्याचे पेहराव काय होता. आणि मी बरोबर त्याचं बोलणं त्यावेळेला उचललं आणि तेच यशस्वी झालं. मी म्हणून म्हणतो माणसं आपल्याला आजूबाजूला सापडत असतात, आपण बघत नाही. आणि हल्ली आपल्याला तर बघायला वेळच नाही आहे, कारण हल्ली आपल्या मानाच खाली असतात. आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे मला स्वतःला मोबाईल खूप आवडत नाही, त्यामुळे मला वर चेहरे करून मला आजूबाजूला बघता येतं आणि मला आपोआप कॅरेक्टर्स मिळतात असं वाटतं. तुम्ही जेव्हा ऍक्टिंग करत नसता तेव्हा तुम्ही म्हणालात की मी ऑब्झर्व करत असतो किंवा पाहत असतो, त्या व्यतिरिक्त काय करता? अभ्यास म्हणून अर्थात. अभ्यास म्हणण्यापेक्षा ना, मी जी गोष्ट करतोय ती खूप वेळ वाचतो. नाटक मी खूपदा वाचतो, खूपदा. म्हणजे पहिल्याच भागामध्ये मी 10-10 वेळा ते वाचत असेल. म्हणजे मी जर बसवत असेल तर मी अधिकरण, मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांच्या व्यक्तिरेखेंची भाषणं आली पाहिजेत. म्हणजे 60-70% तरी तुम्हाला संवाद माहीत पाहिजेत. म्हणजे तो काय बोलणार आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे. यासाठी ते जास्त वेळ वाचावं असं मला वाटतं. तुम्ही शांत बसून विचार करू शकता की व्यक्तिरेखा किती वयाची आहे, या व्यक्तिरेखेची मानसिकता काय आहे, त्याच्याबरोबर कोण कोण आहेत, त्यांची आणि त्यांच्या नात्यांमधली दुरावे काय आहेत का, किंवा काही इतर गोष्टी आहेत का, मग तो कशा पद्धतीनं बोलेल, वर्तणूक करेल. तर या गोष्टी बारीकशा असतात मला असं वाटतं. पण मला खूपदा ना त्या लवकर सापडलेल्या आहेत की एखादी व्यक्तिरेखा करायला घेतली तर
त्याची जगण्याची पद्धत वगैरे मला खूप लवकर सापडलेली आहे. कशी? कदाचित माझ्या ते शरीरात असावं असं मला वाटतं. म्हणजे मला ग्रास्प करता येतं पटकन. एखादी गोष्ट मी एकदा बघितली की ती मी पटकन पकडतो किंवा मला ती पटकन सुचते. मी आत्तापर्यंत ग्लिसरीन वापरलेलंच नाही आहे, म्हणजे अजिबातच वापरलं नाही. पण मला असं वाटतं तुम्ही एखाद्या ठिकाणी बसलायत आणि तुमच्या समोर आता अशी एक घटना घडली, असा एक प्रसंग आहे, तर मी ना स्वतःला त्याच्यात उभा करायला लागतो. क्षणभर स्तब्ध होतो, तुमच्या मेंदूला सूचना देतो. तुम्ही अंतर्मुख होऊन जर असं म्हटलं की तुम्हाला समोर पडलेली व्यक्ती, समोर गेलेली व्यक्ती ही तुमची कोणीतरी आहे आणि आता संपलं आहे सगळं. म्हणजे मी आता एकटा पडलो, इथपर्यंत ती होती माझ्याबरोबर आणि आता ती नाही आहे. तुम्ही हे बोलायला लागला की तुमच्या आवाजाला कंप यायला लागतो बघा आपोआप. तुमच्या डोळ्याच्या कडा आपोआप ओल्या व्हायला लागतात ज्या वेळेला तुम्ही असा विचार करायला लागता की त्या जागी मी आहे. हे जेव्हा सुरू होईल ना, मला असं वाटतं तोच परफॉर्मन्स आहे. त्यालाच ॲक्टिंग म्हणू. म्हणजे ॲक्टिंग करायची नसतेच असं मला वाटतं. आपण जसे आहोत तसंच उभं राहायचं असतं. आणि मग ते खरं वाटलं की लोक त्याला ॲक्टिंग म्हणतात, पण मला असं वाटतं ॲक्टिंग म्हणजे काही वेगळं करायचं नसतं. आपल्यासमोर नाटकाचे, चित्रपटाचे, सिरियलचे जेव्हा संवाद येतात तेव्हा त्याच्याकडे पाहण्याचा किंवा ते आत्मसात करण्याची तुमची काही पद्धत आहे, अप्रोच आहे? नाटकाचे संवाद ते सरळ सरळ पाठ करावेच लागतात. म्हणजे ते घोकूनच पाठ करावे लागतात. सिरियल सिनेमाला आपल्याला तितकासा वेळ मिळत नाही. पण नाटकाचे जसं आपण धडे वाचायचो तसे वाचावेच लागतात मोठे. पण मला असं त्याच्या पलीकडे जाऊन असं सांगायचं वाटतं की इतके मोठे संवाद पण नसावेत. तुम्हाला न बोलता काहीतरी सांगता आलं पाहिजे, साधारण मी अशा विचाराचा आहे की नाटकाच्या संवादापेक्षा कंस असावेत. कंस हा चॅलेंज करणारा असतो की कंसात काहीतरी दिलेलं असतं. विजय तेंडुलकरांची खूप चांगली पद्धत आहे. त्यांचं कुठलंही नाटक कंसातलं असायचं. कंसाच्या बाहेर खूप कमी बोलायचं ते. पण मला असं वाटतं मोठमोठे संवाद हे तुम्ही पाठ करूनच बोला, म्हणजे पटकन होत नाहीत नाटकाला. पण नाटक ही गोष्ट अशी की तुम्हाला वेळ देतो. 1 महिना तुम्हाला मिळत असतो. त्यामुळे रोज करून ते पाठ होत जातात. नाटक आपलं येईपर्यंत ते पाठ होतात. नाहीतर मग त्याचा एक पाठ करण्याचा एक असा पद्धत आहे की 4-4 ओळीचे चंक करायचे. समजा एक मोठा पॅरेग्राफ आहे 15 ओळींचा, तर एक 4-4 ओळींचे 3-4 जर तुम्ही चंक केलेत आणि तुम्ही ते 4-4 ओळीच बोलून पाठ करत गेलात तर पुढच्या 4 ओळी घ्या. त्याच्यानंतर ते संवाद कोणासमोर तरी बसून बोलायला लागा. किंवा तुम्ही आता तुमच्याकडे आता रेकॉर्डर आहेत तर रेकॉर्ड करून ते ऐका. ह्याच्यामुळे नुसतं पाठ करणं होत नाही, तर तुम्ही संवादातले वरचे जोर बरोबर येत आहेत की नाही, किंवा आपण बोललेल्या संवादाचा काही वेगळाच अर्थ बाहेर येतो काय, हेही तुम्हाला थोडंसं कळत जातं दुसऱ्याला ऐकवल्यामुळे आणि रेकॉर्ड करून ते आपण ऐकल्यामुळे. तर अशा पद्धतीनं ते पाठ पटकन होतं साधारण. बाकी सिनेमा आणि ह्याला तर काय अर्धा तास वगैरे देतात किंवा 10 मिनटंसुद्धा संवाद आणून असे देतात आणि हे घ्या तुम्ही. पण तिथे आपले तुकडे होत असतात. त्यामुळे 3-3, 4-4 ओळीच्या वर तिथे तसं बोलावं लागत नाही. हल्ली प्रॉम्प्टिंगवरच बहुतेक. पण इमोशनल त्यातला जो फ्लो आहे त्याचा तुम्ही काय विचार करता, कसा विचार करता? म्हणजे हे कुठल्या भावनेने म्हणायचंय किंवा ह्याच्यात? नाही, मला वाटतं इमोशन्स वगैरे जर आपल्याला दाखवायचे असतील तर मुळात संवादामध्ये ती लिहिलेलं असतं खरं तर, की कुठल्या प्रकारचा संवाद आहे. म्हणजे तुम्हाला बोलताच कळेल की की मी आज तिकडे गेलो रे पटकन आणि धावत असं जिना उतरलो आणि जिन्यावरून फक्त असं डावीकडे वळलो तर साला कोणते हे येतंच मला. तिथे मी बघितलं काहीतरी असं एक गरीब माणूस उपाशी पडलेला आहे मरून, आणि त्याचं लहान मूल त्याच्या बाजूला असं बसून रडतं आहे. साला काय करावं कळेल ना मला आलं आपोआप. मला त्यासाठी खूप प्रयत्न नाही करावा लागला. पण मी ती घटना मी आत्ता बोलता ते सगळं इमॅजिन करत होतो की मी एका जिन्यावरून उतरतो आहे, मला कुठे घाईघाईत जायचं आहे आणि मी जिन्यावरून असं वळलो आणि या डाव्या बाजूला बघितलं तर तिथे असं ते छोटं बाळ रडत पडलं होतं साला रे.
आणि त्याचा बाप तिथे मरून पडलेला आहे. हे सगळं तुम्ही समोर आणलं की तुमच्या डोळ्यातून आपोआप पाणी येणारच. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा राग आला तर तो मनातूनच आला पाहिजे, कारण राग कोणी हसत हसत दाखवतच नाही. राग येतो तर ॲटोमॅटिक तो तुमच्या डोळ्यात येतो, तुमच्या आवाजात येतो, तुमच्या बोलण्यामधून येऊ शकतो. मी कधीच असं सौम्यपणे कोणावर रागावणार नाही. माझी रागवण्याची पद्धत अशीच आहे, तर ती तशीच येणार. तर अशा पद्धतीने त्याचं करता येतं, ते म्हणजे येतं मला. आणि गंमत असते हे सगळं शोधण्यामध्ये. पण विचार करा, फक्त तुम्ही इमॅजिन करा, तुम्हाला कल्पना करता आली पाहिजे एखाद्या गोष्टीचे, की शेवटी परफॉर्मन्स म्हणजे काय, जे आपण नाही आहोत ते आहोत असा आभास तयार करायचा आहे, अशी एक लाईन आहे त्याची. तर आता ते नाही आहे मी, पण मी ते आहे तुम्हाला दाखवणार आहे आता, की मी तेच आहे आणि मला ते तसंच वाटतं आहे आणि मला ते तसंच समोर दिसतं आहे. हे जर तुम्ही चित्र तुमच्या पुढे असं सुरुवात केलीत ना काढायला, आणि तुम्ही डोक्याला सूचना देऊन टाकल्यात सगळ्या, की ते बरोबर तेच काम करणार, ते तुम्हाला आजूबाजूला नेणारच नाही. पण तुम्ही 10 विचारांनी काम करायला लागलात, की तुमच्या डोक्यात घरची टेन्शन्स आहेत, रस्त्यातली टेन्शन्स आहेत, नोकरीचे टेन्शन्स आहेत, पैशांची टेन्शन्स आहेत, हे कुठेतरी आजूबाजूला चालू असलं की प्रॉब्लेम होतो. मग ती गोष्ट तुम्हाला नाही काढता येत तिथून. म्हणून मी म्हणतो की नाटक करत असताना, सिनेमा करत असताना, सिरियल करत असताना जरा लवकर जाऊन शांत बसा पहिलं. ते सगळं जे काय आहे ती कवच फेकून ना ती सगळी बाहेर करा आणि एक स्वच्छ तयार व्हा, की तुम्ही जशा सूचना द्याल तुमच्या शरीराला तसं तुमचं शरीर बोलायला लागणार. आता तालमी सुरू झाल्यानंतर किंवा शूटिंग सुरू झाल्यानंतर तुम्ही काहीतरी एक चिंतन मनन विचार करून गेलेला असता सेटवर किंवा तालमीच्या ठिकाणी, पण अशा वेळेला मग डिरेक्टर आणि ऍक्टरचं नातं कसं असावं, किंवा तुम्ही किती डिरेक्टरचे ऍक्टर आहात, कसं आहे? मी स्वतः पण दिग्दर्शक असल्यामुळे मला ह्या अडचणी बऱ्याचदा येतात. म्हणजे काही काही वेळेला मुवमेंट एखादा डिरेक्टर सांगतो तेव्हा माझ्या मनात काहीतरी भलतंच असतं, कारण मी बसवताना असं नसतं बसवलं. पण कसं आहे, एकदा आपलं जहाजाचं शेडाचं सगळं सुकाणू त्याच्या हातात दिल्यानंतर तो जसं ते वल्हवत नेईल तसं आपल्याला प्रवास करावा लागतो. पण आपल्याकडे दिग्दर्शक हा असा माणूस आहे की तो आता नटांचं ऐकतो, पण काही चांगल्या गोष्टी सुचवल्या तर ऐकतो. काहीच लोक हट्टी असतात, पण अशी फार कमी लोक आहेत मला वाटतं. पण मी सहसा कोणालाच सल्ले देत नाही. तुला जे काय वाटतं ते मला तू सांग, मी तसं करण्याचा प्रयत्न करतो, पण परफॉर्मन्स मला माझ्या पद्धतीनं करू दे. तू म्हणाल तिकडे जाऊन उभा राहा, मी उभा राहीन. तू तिथे जाऊन बस, चालेल. तू इथून 4 पावलं चाल, मी चालेल. पण मला परफॉर्मन्समध्ये मला काहीतरी एक सुचलेलं असतं ते मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि आत्तापर्यंत सुदैवाने ते कोणाला आवडलं नाही असं झालेलं नाही आहे. पण खूप काहीतरी नवीन नवीन सांगण्याचा प्रयत्न करत असतात त्याची दिग्दर्शक मंडळी. आणि दिग्दर्शकाचं ऐकायचं असतं असं आपली एक पद्धत आहे, त्यामुळे आम्ही ऐकतो. दिग्दर्शकाचं आणि कलावंतांचं ट्युनिंग हे चांगलंच असलं पाहिजे असं मला वाटतं. कधीकधी अशा गोष्टी झालेल्या आहेत, काही नटांना दिग्दर्शक आवडत नाही, काही दिग्दर्शकांना नट आवडत नाही, अशा कॉम्प्लिकेशन्स असतात. पण मला असं वाटतं माणसांनी जिथे पटत नसेल तिथे जाऊ नये, त्याचा विचार तुम्ही आधी केला पाहिजे. एकदा एखादी गोष्ट स्वीकारली, एखादा दिग्दर्शक स्वीकारला, तर त्यांनी सांगेल त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे, कारण तो कॅप्टन असतो आपण असं म्हणतो. तर मग कॅप्टन सांगेल तसं, मग बुडायचं असेल तर आपण सगळे बुडूया, कोणी एक वाचणार नाही त्याच्यात. पण मला असं वाटतं मग टीम तेव्हा तयार होते जेव्हा तुम्ही सहकार्याची भावना घेऊन काम करायला लागता, तेव्हा टीम तयार होते. आणि ह्या गोष्टी टीमच्या आहेत, नाटक, सिनेमा, या सगळ्याच गोष्टी. तर टीममध्ये असलेली किंवा ते स्पिरिट घेऊन केलेल्या गोष्टी यशस्वी झाल्यात आत्तापर्यंत. अगदी. आणि जिथे जिथे गोंधळ झालेले आहेत ते अयशस्वी झालेले आहेत आत्तापर्यंत. मी नाटकांकडे येते पुन्हा एकदा, की इतक्या 40-45 नाटकं तुम्ही केली आहेत आणि व्यावसायिक त्यातली 30-35 आहेत तुम्ही म्हणालात. विविध दिग्दर्शकांबरोबर कामं केली आहेत, तर प्रत्येकाकडनं काही शिकायला मिळालंय, काही असे काही अनुभव आहेत का, किंवा काही दिग्दर्शकांची नावं घेऊन तुम्ही काही सांगू शकाल का? आहे दिग्दर्शक तसे खूप चांगले
चंद्रकांत कुलकर्णीकडे मी काम केलं आहे. एक नाटकं त्याच्याकडे केली आहे. कुमार सोनीकडे मी जवळजवळ 4-5 वेळा काम केलेलं आहे. आणखीन आत्ता मी शिरीष राणेंकडे एक नाटक करतो आहे. तो दिग्दर्शक सिनेमाचा आहे खरा, पण तो नाटक करतो. तर त्याच्या क्लुप्त्या काय आहेत ह्या शिकायला मिळतात. मी तरुण मुलांकडे काम केलेलं आहे तसं बऱ्याचदा, आणि मला त्यांची एनर्जी आवडते. त्यांच्या डोक्यातून निघणारी प्रत्येक गोष्ट ही ताजी आणि टवटवीत असते असा माझा दावा आहे. म्हणजे तर त्यामुळे मुलांबरोबर मी अनेकदा काम केलेलं आहे, करतो. सिनेमात आता खूप करतो मी नवीन मुलांबरोबर. पण बऱ्याचदा ना कसं आहे की डोक्यात तरी पण काही गोष्टी असं घोंगावत असतात की हे थोडंसं असं झालं पाहिजे होतं, हे असं झालं तर, हे असं झालं असतं तर, असं वाटतं. पण नाही सुचवत मी फार तसं. अगदीच खूप खटकत असेल तर मी 1-2-3 गोष्टी सांगतो सिनेमा करत असताना किंवा नाटक करत असताना, आणि ऐकतात सगळी माणसं. असं काही हे नाही आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं त्यांच्या डोक्यात एक रचना असते ना झालेली, तर तिला असं धक्का लागेल अशी मला कधी कधी भीती वाटते. अरे त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असेल आणि आपल्याला काहीतरी वेगळं अपेक्षित असेल तर तो गोंधळ होण्याचा चान्स आहे. तर म्हणून शक्यतो मी ते टाळतो. पण चंद्रकांत कुलकर्णी सरांचा उल्लेख तुम्ही केलात, तर त्यांच्याबरोबर केलेली नाटकं आणि त्यांची दिग्दर्शनाची पद्धत याविषयी काही थोडं विस्तृत सांगू शकाल? चंद्रकांत कुलकर्णींचं एक तंत्र चांगलं आहे. त्यांना अवघड काहीतरी करायला आवडतं. जे अवघड आहे रंगभूमीवर सादर करणं ते अवघड, आणि त्या अवघड नाटकांमध्ये मी कामं केलेली आहेत. म्हणजे आम्ही गिधाडे केलं होतं सगळ्यात पहिलं. त्याच्यानंतर आम्ही व्यक्ती आणि वल्ली केलं पुलंचं. त्याच्या आधी वाऱ्यावरची वरात केलं होतं मी. तर अशी हे 3 मी अवघड प्रकार केले. एकदा मालिका केलेली आहे एकदा. आणि तो कसा आहे, तो खुश असतो म्हणजे नाटक बसवत असताना. म्हणजे प्रेक्षक हसत न हसत तो कुठल्याही विरोधाला हसतो. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे चांगलं वाटतं ते पाहताना. अरे हा हसतोय म्हणजे लोक हसतील आपल्याला, तो स्वतःच खुश असतो. आणि तो छान बांधतो नाटक. एक त्याचा बांधण्याचा जो एक ग्राफ आहे ना दिग्दर्शक म्हणून, तो हुशार आहे. तो खूप पलीकडे जाऊन विचार करतो. नाटकाच्या शेवटाचा विचार करतो तो आधी, आणि मग असा उलटा प्रवास करत करत तो नाटक बसवतो, असं मला त्याचं तंत्र वाटतं. आणि आत्तापर्यंत त्यांनी बसवलेली प्रत्येक कलाकृती ही यशस्वी झालेली आहे. त्याचं कारण तो अभ्यासू आहे. तो खेळीमेळीने राहतो सगळ्या कलावंतांबरोबर, हसत हसत काम करतो, चिडला की सुद्धा हसतो. तर असं चांगला स्वभावाचा दिग्दर्शक आहे, हुशार आहे. आणि मला त्याच्या कामाची पद्धत आत्तापर्यंत आवडते. बाकीची बहुतेक नाटकं मीच डिरेक्ट केलेली आहेत आणि मी पण त्याच्यात स्वतः काम केलेलं आहे, असं अनेकदा झालेलं आहे. कुमार सोनी सरांबरोबर काम केलं? कुमार सोनी तर काय मित्रासारखाच असतो. म्हणजे मित्रासारखाच आहे तो आम्हाला. मी त्याला तसं कधीच चिडतानाच पाहिलेलं नाही आत्तापर्यंत. कुमारबरोबर पण खूप चांगलं काम केलं मी. रातराणी केलं होतं भक्तिताईंबरोबर. शांतता कोट चालू आहे मी केलं. अथमनुज जगन केलं. अजून एक कुठलं तरी नाटक केलं मी. आणि अग्निपंख केलं मी. अग्निपंख, नटसम्राट केलं डॉक्टर लागूवरे परत असताना. तर ही सगळी आम्ही टीम होती त्यावेळेला. की त्यांनी काय केलं की किंवा मयेकरनी काय लिहिलं की आम्ही त्याच्यात असायचो. तर त्याप्रमाणे मला हे सगळे दिग्दर्शक मिळत गेले, सगळे चांगले नटमंडळी पण मिळत गेले, आणि तसाच तो प्रवास चालू राहिला. विजय केंकरे सरांविषयी, त्यांच्याबरोबर तुम्ही केलंय, त्यांच्या दिग्दर्शनाच्या पद्धतीविषयी, तुमच्या नात्याविषयी काही सांगाल? विजयबरोबर पण मी काम केलेलं आहे 2-3 वेळा. विजय हा शांत दिग्दर्शक आहे. कसलाही त्रास तो तुम्हाला होऊ देत नाही किंवा स्वतः पण त्रास करून घेत नाही. तो शांतपणे आपलं काम करत असतो. त्याचं पण एक तंत्र आहे नाटक बांधण्याचं, आणि अतिशय साधी सोप्या पद्धतीनं तो नाटक बांधतो. आणि तो एक अभ्यासू दिग्दर्शक आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं, त्याचं वाचन खूप दांडगं आहे. त्यांनी जगभरात चांगलं चांगलं घडणारं पाहिलेलं आहे की ज्याचा अनुभव त्याच्याबरोबर काम करणाऱ्यांना मिळतो. म्हणजे तो चर्चा करायला बसला तर हरणार नाही असा दिग्दर्शक आहे असं मला वाटतं त्याचं. आणि कुठल्या दिग्दर्शकांविषयी तुम्हाला सांगायचं? मंगेश सरांबरोबर पण केलं आहे ना तुम्ही? मंगेश बरोबर काम केलं आहे, पण मंगेश आम्हाला असा डमी डिरेक्टर म्हणून आला होता. मंगेश छानच आहे. मंगेशची पद्धत विनोदी नाटक बांधण्यात तो कुशल आहे.
आणि आमचं 4 दिवस प्रेमाचे परत आम्ही केलं तेव्हा मंगेशनीच केलं होतं, पण त्याच्या आधी वामन केंद्रेंनी आम्हाला ते 4 दिवस प्रेमाचे. त्या 4 दिवस प्रेमाचे अनुभव सांगा, कारण खूप खूप भूमिका होत्या. ती प्रत्येक भूमिका दरवेळेला पकडायला गंमत येत असेल, कारण आता एक्झिट घेतली वेगळी भूमिका म्हणून आणि एंट्री वेगळी भूमिका. ती त्यावेळेची जरा एक काही आठवणी आहेत किंवा काही आम्हाला शिकण्यासारखं आहे त्या ॲक्च्युली कसं आहे, एका भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेत जाणं म्हणजे स्विच ऑफ स्विच ऑन सारखं आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आवाज तर बदलता, म्हणजे कपडे तर बदलत असतात, पण तुमची देहबोली वेगळी करता आली पाहिजे तुम्हाला. तुमच्या आवाजाची जात बदलता आली पाहिजे तुम्हाला. तुमचे मॅनरिझम्स तुम्हाला बदलता आले पाहिजेत. त्याच्यामध्ये त्याची मागणी होती त्या भूमिकांना. आणि 4 दिवस प्रेमाचे हा मुळात विनोदी ढंगाने नेणारी ती एक वेगळा थिएटर होतं ते सगळं. आणि वामन केंद्रेंनी बसवल्यामुळे ते शाळेसारखं होतं जवळजवळ, म्हणजे आम्हाला शाळेत उजळणी घेतात तसे ते बसून घेतात. वामन केंद्रे हे तसे कडक आणि शिस्तीचे दिग्दर्शक आहेत खरं तर. आणि मुलांना जशा व्यायाम करून घेणं म्हणा किंवा सगळ्या या गोष्टी आम्हाला त्यांच्याकडे करायला मिळाल्या. आणि चांगला दिग्दर्शक आहे, हुशार आहे तोही, म्हणजे त्यांच्याबरोबर काम करायला पण आम्हाला खूप मजा आली. पण आम्हाला ना खूप तालीम केली की कंटाळा पण येतो की सारखं सारखं तेच आपलं हे थकतं, गंज चढतो थोडंसं. तर तसे ते विश्रांती देत नाहीत कुठल्याही नटाला. हां, तर त्यामुळे मग त्यांच्यावर करायचं, बापरे आता हे आपले खूप शाळा घेणार असं वाटतं. पण ते हुशारच आहेत. अर्थात आत्ता ते NSDवर आहेत म्हटल्यानंतर त्यांनी त्यांची कॅपॅसिटी सिद्ध केलेली आहे. वेगवेगळ्या जगभरातल्या वेगवेगळ्या तंत्रांची नाटकं त्यांनी केलेली आहेत आणि खूप यशस्वी झालेली आहेत. तर ही तशी महत्त्वाची मंडळी होती की मला ते दिग्दर्शक म्हणून लाभले त्याचे. आणि प्रत्येकाचा एक वेगळा गुण आहे, प्रत्येकाकडे एक वेगळी माहिती आहे, वेगळा डाटा तयार आहे. तर त्याच्यातल्या काही काही गोष्टी आम्हाला घेता आल्या, खरं तर शिकता आल्या. ॲक्च्युली मी ह्या 4 दिवस प्रेमाचे बरोबर ना आणखीन एक नाटक केलं होतं ज्याच्यामध्ये 12 भूमिका केल्या होत्या मी. आणि त्याचं नाव होतं गंमत जम्मत. आणि मला असं वाटतं ते मला जास्त अवघड होतं करायला. ते मीच दिग्दर्शित केलं होतं आणि मी 12 भूमिका करायच्या. आणि माझ्याबरोबर रसिका जोशी होती, ती एक 10-12 भूमिका, आणि दुसरी सोनाली चिवलकर, ती एक 10-12 भूमिका. तर त्याची एक मोड बांधणं जरासं आम्हाला अवघड गेलं होतं, कारण डिरेक्ट करून तेवढ्या भूमिका करणं. आणि 10-12 मिनटाचे एक एक चंक होते आणि असे सिक्वेन्स होते. त्यामुळे ते इतक्या फास्ट असायचं की एक माणूस इकडे आतमध्ये गेला की दुसरा आला पाहिजे, तो गेला की तिसरा आला पाहिजे, परत असं ते सतत खेळतं होतं. म्हणजे एका वेळेला तर एका त्या प्रयोगात गंमत झाली होती की मी स्टेजवर बोलतोय आणि आता रसिका येणार आहे आणि जेवढं लिहिलं तेवढंच बोलणारे नट आम्ही. आणि तिथे माझं संवाद संपले आणि आता रसिका येणार आणि रसिका आलीच नाही. आणि मला आतमध्ये असे आणि अरे खातराट असं एक एक शब्द ऐकू यायला लागले. मला काय कळलं ना, मला थरथरी भरायला लागली. तरी पण मी आपलं काहीतरी उगाच 2-4 वाक्य इकडून तिकडून बोलतोय. तर त्याचं काय झालं होतं, ते तयार साड्या केल्या होत्या नाडीच्या, आणि ती नाडीची गाठ आहे ते त्यांची सुटतच नव्हती. आणि तेवढ्या वेळात ते सगळं करायचं. मग शेवटी कोणीतरी तिकडून कातर दिले, त्या कातरी कापली आणि मग तिने स्टेजवर एंट्री घेतली. पण जवळजवळ 2-2.5 मिनटाचा गॅप गेला. त्याच्यामध्ये मी एकटा काय करणार नाही. ते नाटक लिहिलंच ज्या पद्धतीने होतं त्याला पर्यायी शब्द त्या नाटकाला कोणालाच देता आले नसते, असं ते अवघड. तर ह्या गमती जमती होतात सगळ्या. म्हणजे आपण कितीही जरी तयारी केली नाटक करत असताना, कितीही त्याची तालीम केली, तरी असे अपघात होत असतात. तसे ते झालेले आहेत माझ्या आयुष्यात, अशा या गाठीवरूनच. तुम्ही आता सहकलाकारांचा उल्लेख केलात मगाशी, डॉक्टर लागूनपासनं तुम्ही सांगताय रसिका, तर आणि मगाशी हेही म्हटलात की हे टीमवर्क आहे. तर सहकलाकाराशी असलेलं नातं किंवा काही सहकलाकारांकडनं काही शिकायला मिळालंय, जसं डॉक्टर लागूंचा उल्लेख मगाशी केलात, किंवा त्या ट्युनिंग विषयी थोडंसं सांगा. माझी तर काय सगळ्यात कलाकारांबरोबर मैत्री असते. मला प्रशांतकडून खूप असं चांगलं शिकायला मिळालं, कारण प्रशांत तसा मास्टर आहे टायमिंगचा. 4 दिवस प्रेमाचे शू कुठं बोलायचं नाही, नंतर आम्ही आणखीन एक बरा सापडला व्यक्ती आणि वल्लीमध्ये आमच्याबरोबर तो होता. आणि शिवाय आम्ही एकत्र BSTमध्ये होतो. मी त्याचं एक नाटक पण डिरेक्ट केलं होतं, पाहुणा नावाचं, अभिराम भडकमकरचं.
तर या नाटकामध्ये त्याला गंभीर भूमिका करायला लावणारा मी पहिला दिग्दर्शक. तर तो नाही नाही म्हणत होता, पण मी त्याला म्हटलं कर 4 दिवस प्रेमातेमध्ये शेवटचं त्याचं होतं, म्हणजे त्याला गायचं होतं अर्थात, पण ती क्रमाने माझ्याकडे आलेली भूमिका होती. पण मी त्याला म्हटलं हे मी न करता हे त्याला करायला द्या तुम्ही. एक तर तो चांगला गातो आणि त्याला तो एक गंभीर सूर पण मिळेल, त्याच्याकडे बघण्याचा एक अँगल लोकांचा बदलेल. तर त्यांनी ती केली आणि चांगली केली. त्याला ते इतकं सुखावून गेला तो की तुझ्यामुळे मला ते करता आलं, किंवा पाहुणामधली गंभीर भूमिका सुद्धा मला तुझ्यामुळे करायला मिळाली. तर आम्ही एकमेकांना खूप सांभाळून, म्हणजे मला त्यांनी त्या नाटकामध्ये एवढ्या ॲडिशन्स काढून दिल्या होत्या, म्हणजे कुठलाही विनोदी नट स्वतःच्या ॲडिशन्स दुसऱ्याला देणार नाही, तसा स्वार्थी असतो ना. पण त्यांनी मला खूप सजवलं होतं त्या भूमिकेला माझ्या, म्हणजे हां हे बोलून बघ, हे करून बघ, हे करून बघ. आणि त्याच्यानी माझं अगदी टायमिंग ठरलेलं असायचं, किंवा ट्युनिंग एकमेकांची देवाणघेवाण जी असते स्टेजवरची, ती आम्ही एकमेकांना खूप छान द्यायचो. म्हणजे कोणीच कोणाला ओव्हरकम करायचं नाही. तर त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काम करताना मला खूप मजा आली होती. मी जास्त काम त्याच्याबरोबरच केलं. बाकी मी अनेक मुलांबरोबर कामं केलेली आहेत नवीन. आणि मी असताना वातावरण शक्यतो मी खेळकरच ठेवतो. कधीच आरडाओरडा करणार नाही किंवा कोणाला काही बोलणार नाही. कारण मला माहिती आहे की प्रॉब्लेम्स असतातच आपल्याला, प्रत्येकाला वैयक्तिक प्रॉब्लेम असतात. लोक कुठून कुठून टेन्शन्स घेऊन येऊन काम करत असतात, पण करत असतात काम. तर आणखीन आपण इथे येऊन त्यांना काहीतरी बोलायचं आणि हे करायचं ते करायचं, तर ते वातावरण बिघडू शकतं. त्यामुळे पॉझिटिव्ह राहून मी काम करतो नेहमीच, आत्तापर्यंत तरी. मला थोडं परत तांत्रिक असं विचारायचं आहे की आवाज, मगाशी तुम्ही म्हणालात की आवाज तुम्हाला वेगवेगळा वापरावा लागतो प्रत्येक भूमिकेसाठी आणि तो सूर सापडावा लागतो. तर त्या दोन्हीविषयी जरा थोडं विस्तृत सांगाल? म्हणजे तुमच्या भूमिका, त्यासाठी काही केलेले आवाजाचे वेगळे प्रयोग, थोडं उदाहरणासहित. मला असं वाटतं माणसाकडे ही जी कला ही प्रत्येक माणसाकडे आहे, वेगवेगळ्या आवाज काढण्याची. आपण त्याचा योग्य वापर करत नाही आहे किंवा त्याच्याकडे गंभीरपणे बघत नाही, तर तुम्हाला प्रत्येकाला ते येऊ शकतं खरं तर. आता तुम्ही प्रत्येक माणसाकडे जर बघितलं तर प्रत्येक माणसाच्या आवाजाची एक जात असते ना, ती तुम्हाला आता कॉपी करायची आहे. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे की हां त्या माणसाचा आवाज असा आहे आणि त्याचा स्वभाव थोडासा खडूस आहे तो माणूस. म्हणजे कारे दुरावा ही मालिका करताना मला त्याच्यामधले ते काका केलेत मी, तर त्यांचा आवाज मला सापडला होता ऑलरेडी. ते गृहस्थ माझ्या शेजारी राहत होते आणि त्यांच्याकडे बघून मी ते कॅरेक्टर उभं केलं. म्हणजे त्याचा आवाज थोडासा हस्की होता. काय रे, काय म्हणतोयस, हा जो एक आवाज आहे ना, तर तो त्यांचा आवाज तसा होता. तर त्या कॅरेक्टरला मी अख्ख्या भूमिकेला तो आवाज वापरताना त्रास होतो थोडासा, पण तो जर यशस्वी झाला तर एक वेगळी व्यक्तिरेखा तुझ्या समोर आम्ही मांडू शकतो ना. तर तो आवाज वापरला, किंवा एक गिंगाणा आवाज पण असतो, तसा बारीकसा पण आवाज असतो, किंवा एक बेसचा आवाज असतो. तर असे वेगवेगळे आवाज व्यक्तिरेखेंप्रमाणे तुम्हाला तयार करायचे असतात. त्यामुळे मी म्हणून म्हणतो की माणसं बघा, माणसांकडे बघत राहा, निरीक्षण करा. पण आता हे आवाज आपल्याला वेगळा लावायचंय, पण त्याचं कॅरिकेचर करायचं नाहीये. बरोबर आहे. असं ही कसं सांभाळायचं? हे सांभाळायचं पेक्षा ते नटाला आलंच पाहिजे की तुम्ही कुठलीही गोष्ट अतिरंजितकडे नेलीत की मग त्याचं कॅरिकेचर होणारच. पण ते कॅरेक्टर, म्हणजे त्यातली सहजता सांभाळणं व्यक्तिरेखेंमधली, तर ती डिसिप्लिन तुमच्याकडे हवी. मग ती कोणी शिकवून येत नाही असं मला वाटतं. ती आपल्यालाच बघून येते की तुम्ही ते किती पद्धतीनं आणि कशा पद्धतीनं वापरता, आणि त्याची पातळी किती ठेवता, कामाची सुद्धा पातळी. म्हणजे एखादी व्यक्तिरेखा हातवारी करणारी असेल तर हातवारी किती प्रमाणात करावी याचं एक गणित असतं. आपण फार मोठमोठे हातवारी केल्यावर घाणेरडं दिसणारच, पण मला असं वाटतं नटाने डोळ्यातून बोललं पाहिजे. तुमची बॉडी लँग्वेज, तुमचं शरीर भाषा आपण म्हणतो त्याला, ती तर तुमची बोलली पाहिजेच, पण तुमचे डोळे जेवढे बोलतील ना तेवढं जास्त इंटरेस्टिंग असं मला वाटतं. डोळे, मग तुम्ही डोळ्यातून बोललात तर कॅमेराला जास्त याचा उपयोग होईल असं मला वाटतं. आणि नाटकात तुम्ही जेव्हा असता तेव्हा तुमची शरीर भाषा आणि आवाज या 2 गोष्टींवर जर तुम्ही प्रभुत्व मिळवलं तर तुम्ही एक चांगले कलावंत म्हणून समोर येऊ शकता. शरीर भाषा आता तुम्ही म्हणताय, बॉडी लँग्वेज, त्याच्याविषयी थोडं अजून काही डिटेल सांगाल? काही
उदाहरणं घेऊन कुठल्या भूमिकांची रंगभूमीवर केलेल्या किंवा चित्रपटात केलेल्या? आता मी सहज बसलोय, मी तुझ्याशी बोलतोय तरी पण मला माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू आहे आणि माझी बोटं सुद्धा माझ्या मनगटावर अशी थडथडत आहेत बघ. हा. तर काहीतरी हा माणूस अस्वस्थ आहे थोडा, काहीतरी याच्या पलीकडे, म्हणजे याचं बोलण्यात पण लक्ष आहे पण याच्या डोक्यात अजून काहीतरी चालू आहे हे मी दाखवू शकतो. किंवा एखादा अस्थिर माणूस असतो ना, तो सहज असं बसणारच नाही, काहीतरी चालूच असेल तर इकडे बघणं तिकडे बघणं, मान वाकडी करणं, असं करणं, परत असं बस, परत असं बस, परत हा सतत काहीतरी हसत नाचत असं रेस्टलेस असतो ते, त्या पद्धतीनं असतो. तुमच्या चालीतून तुम्ही सांगू शकता, तुमची संथ चाल काहीतरी दाखवते, तुमची वेगवान चाल काहीतरी एक वेगळं दाखवते, तुमच्या हाताच्या मुठीसुद्धा काहीतरी तुमचा राग व्यक्त करू शकता. म्हणजे तुम्हाला काही बोलायचंच नाही आहे पण तुम्हाला समोरच्या माणसाचा राग येतो आहे, तर तुम्ही काही करा, मुठी करा, दाबा, बोटं दाबून दाखवा, अशी बोटं वर करा, काहीतरी करा. तर याचा वापर तुम्ही करू शकता. डोळ्यातून तर तुम्ही अनेक गोष्टी दाखवतातच. एखादा गलिच्छच माणूस आहे तो, म्हणजे त्याच्याकडे बघून शिसारी येते, मग तुम्हाला काय करावं लागेल, कुठेही खाजवत बसला, डोक्यात खून खाजवत बसला, कानात बोटं घालत बसला की आपोआप समोरच्याला त्याच्याबद्दल किळस वाटायला लागते, काय माणूस आहे, कसा बसला आहे आणि काय करतोय, हे आपण सहज बोलून जातो. तर म्हणून म्हणते ही माणसं परत मला सापडतात, ही मी कुठेतरी बघितलेली असतात. किंवा हे आपल्याला एक जनरल, तुम्ही जितकं बघत जाल किंवा जितकं करत जाल ना, त्या अनुभवाने सुद्धा तुम्हाला शहाणपण येतं, अनुभव तुम्हाला प्रगल्भ करतो. म्हणून मी परत सांगतो की तुम्ही बघत राहा, तुम्ही वाचत राहा, तुम्ही करत राहा. अरुण सर, 4 दिवस प्रेमाचे असेल किंवा गंमत जम्मत असेल, जेव्हा एकाच नाटकात एवढ्या भूमिका तुम्ही करत असता तेव्हा ते सतत स्विच ऑन स्विच ऑफ, एंट्री एक्झिट, एक्झिटला वेगळं, एंट्रीला वेगळी, तर हे सापडण्याची, पुढची आता माझी ही भूमिका, ही सापडण्याची, तिथपर्यंत क्विकली पोहोचण्याची काय टेक्निक आहे? नाही, टेक्निक वगैरे काही नाही आहे, पण मला असं वाटतं ते उत्स्फूर्तपणे येणं किंवा आणणं हेच टेक्निक आहे. आणि तुम्ही तुमच्या अंगावर जेव्हा गणवेश चढवता एखाद्या भूमिकेचा, किंवा चेहऱ्यावर वेगळा एक रंग येतो आणि तुम्हाला त्या भूमिकेचा एकदा सूर जेव्हा सापडतो ना, तेव्हा मला असं वाटतं ती व्यक्तिरेखा आपोआप तशी उभी राहायला लागते आणि बोलायला लागते. आत्तापर्यंत तरी मला असं वाटलेलं आहे, म्हणजे मी त्याच्यावर काय खूप मोठा अभ्यास केला आहे असं नाही, पण मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे मी माणसांमध्येच ते मला सापडत असतं आणि ते मी कुठे कुठे वापरत असतो. आणि नाटक हे माध्यमच असं आहे की ते सिनेमासारखं झटकन तुम्हाला तिथे उभं राहायचं नाही, तर त्याचा एक सराव असतो. तुम्हाला त्याची तालीम करावी लागते, महिना, दीड महिना, आणि त्याचा सराव करत असताना या गोष्टी आपण तिथे शोधायच्या असतात, हा एक भाग असतो. तर त्याचं वेगळं तंत्र असं काही नाही, पण मला असं वाटतं प्रत्येक भूमिकेचा एक वेगळा आवाज जर तुम्ही पकडायचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्या भूमिकेत घुसून ती व्यक्तिरेखा उभी करता येते. तुमचं शरीर त्याप्रमाणे आपोआप बोलायला लागतं, असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. म्हणजे गंमत जम्मतमध्ये ज्या 12 व्यक्तिरेखा आहेत त्यातल्या म्हणजे खूप, एक माणूस एवढ्या व्हरायटी नाही देऊ शकत खरं तर, पण मी त्यातल्या त्यात जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे गंमत जम्मतमध्ये. आणि मला तशा परत तशा पद्धतीच्या भूमिका करायला बोलावण्यात पण आलं. म्हणजे मी वाऱ्यावरची वरातमध्ये केलं, मी व्यक्ती आणि वल्लेमध्ये 3-4 भूमिका करायचो, मी आणखीन सिनेमामध्ये अशा भूमिका वेगवेगळ्या केल्या. तर त्याचा मला वाटतं आता शरीरावर इतका माझ्या परिणाम झाला की मला ह्याच्यातून काढून ते कपडे घातलेत की मी लगेच तसा बोलायला लागतो. म्हणजे थोडक्यात चावी लावले कोणीतरी मला आणि मी करायला लागतो. पण मला असं वाटतं हे खूप करण्यातूनच येतं, खूप पाहण्यातून येतं. आणि थोडंसं विचार केला जर एकदा, आणि एकदा तुम्ही तुमच्या मेंदूला तशा सूचना दिल्यात की तुमचा मेंदू भयानक वेगाने काम करतो खरं तर, एक ऑर्डर त्याला मिळाली तर त्याच्यावर तुमचं नियंत्रण जर असेल तर या गोष्टी होऊ शकतात, नाही असं नाही. पण प्रयत्न करायचा असतो सगळ्यांनी. आपल्याकडे वर्सटाईल नट बरेच आहेत तसे वेगवेगळे, पण मी स्वतःला एक असं इंजेक्शन देऊन ठेवलेलं आहे की नुसते कपडे बदलायचे नाहीत, तर तुमचं शरीर बदललं पाहिजे. तुम्हाला शरीराने दिलेलं आहे सगळं, तुम्ही त्याचा योग्य वापर करा ना,
तर त्याचा योग्य वापर मी नट म्हणून जर केला नाही तर मग मी नट कशाला म्हणून घ्यायचं स्वतःला. तर असं मी स्वतःला सांगून ठेवलं की बदल करा, काहीतरी बदल करा, थोडासा तरी बदल करा. खूप 100% नाही होत माणसामध्ये, पण तुम्ही त्यातल्या त्यात वेगळेपणा जर दाखवला तर नट म्हणून सुद्धा तुमचं आयुष्य वाढेल आणि तुम्हाला काम बोलवण्यात येईल, काम मिळत राहील सतत. तर हे कुठेतरी मी सांगितलं की तू इथे चुकलास तर तुझ्याकडे कोण लक्ष देणार नाही, तुला बोलवणार नाही फार. तशा पद्धतीच्या भूमिकासाठी काय बोलवायचं, म्हणून तू जास्तीत जास्त बदल करत जा कामामध्ये आणि कामाच्या पद्धतीमध्ये. तर त्याच्यामुळे तसं झालेलं आहे असं मला वाटतं. प्रयोगाच्या आधी तुम्ही डॉक्टर लागूंकडे जसं सांगत होतात की शिकलात त्यांच्याकडून, तसं तुमची प्रयोगाच्या आधी तयारी करण्याची काय प्रक्रिया आहे, पद्धत आहे? प्रयोगाच्या आधी एकतर 2 तास आधी जावं लागतं. सर्वसाधारण नाटक जर नवीन असेल तर 2-1 तास अगोदर जावं लागतं. आता हल्ली 2 तास लवकर जाता येत नाही, पण निदान मी पाऊण तास तरी लवकर जायचा प्रयत्न करतो. पटकन आपला मेकअप करून पहिला आधी स्टेजवर फिरून यायचं. स्टेजवर लागलेल्या किंवा पडलेल्या प्रकाशाकडे बघायचं, आपल्या प्रॉपर्टीकडे बघायचं, आपल्याला एंट्री एक्झिट असतात त्याच्यातून फिरून बघायचं आणि त्याच्यानंतर खुर्ची टाकून विंगेमध्ये बसून राहायचं. ही एक साधारण पद्धत आहे. तर डॉक्टर लागूंना ही सवय खूप होती, जी मी आता अनुकरण करतो आहे तिचं. आणि मला त्याचा फायदा होतो की तुम्ही आपोआप त्या कलाकृतीमध्ये इन्वॉल्व्ह व्हायला लागता. आपल्याकडे घंटा वाजवण्याचा जो प्रकार आहे हा तुम्हाला अलर्ट करण्यासाठी असतो की त्याचा जो एक नाद आहे तो तुमच्या शरीरात जावा, तुमच्या शरीराची कंपनं तयार व्हावी आणि तुम्हाला एक स्फूर्ती मिळावी. याच्यासाठी त्या घंटेचा नाद आपण 3 घंटा देतो आणि मग पडदा उघडतो. किंवा पूर्वीच्या वेळेला धूप जाळायचे, आताही काही लोक धूप जाळतात, त्याचा एक सुगंध असतो, तो तुम्हाला सतेज बनवतो, तुमच्या मेंदूला खूप ताजं करतो. तर या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या पाळल्या पाहिजेत खरं तर आपण. पण हे सगळं करून विंगेत येऊन बसणं आणि नाटक सुरू झाल्यानंतर ते कान देऊन ऐकणं आणि रंगभूमीवर पडणारा किंवा तिथून झिरपणारा प्रकाश आपल्या डोळ्यात साठवून घेणं, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे, त्याचं अनुकरण सगळ्या कलावंतांनी करावं असं मला वाटतं मनापासून. आणि त्यांना त्याचा फरक लगेच कळेल. आत्ता आपण इतक्या घाईघाईत येतो, फोनवर बोलत येतो, इकडे टाकतो, फटाफट कपडे, चल रे मला तुला पफ लाव, असं करतो आणि लगेच एंट्री घेतो. याला नाटक करणं म्हणत नाहीत खरं तर. म्हणजे काहीच अर्थ नाही. जसे आपण बका खाल्लेलं आपल्याला पचणार नाही, तसं असं केलेलं नाटकसुद्धा पचणार नाही असं मला वाटतं. तर त्याची एक शिस्त आहे, प्रत्येक माध्यमाची एक शिस्त आहे. तर ती जर अनुभवली किंवा तिचं अनुकरण केलं तर मला असं वाटतं तुम्हाला कामाचा जो एक समाधानाचा भाग असतो तो तुम्हाला अनुभवता येईल आणि मी तो अनुभवलेला आहे. तर म्हणून माझं सांगणं आहे की तुम्ही जिथे जिथे जाल तिथे लवकर पोचायचा प्रयत्न करा. हल्ली लवकर पोचता येत नाही कुठेच, तरीसुद्धा लवकर जा, 5 मिनटं शांत बसा, मनन करा आज आपल्याला कुठलं काय करायचं आहे. कधी कधी कसं आहे, आपण नाटकाला आपल्या इथे प्रयोग असं म्हटलं जातं आणि प्रयोग हा नेहमीच वेगळा होत असतो. उद्याचा प्रयोग वेगळा, त्याच्यानंतरचा प्रयोग वेगळा आणि काही नवीन सापडत असतं. तर तुम्हाला ते आपोआप सापडत जातं, तुमच्या हातून एक परफॉर्मन्स वेगवेगळा होत जातो. तर या गोष्टी कलावंतांनी लक्षात ठेवाव्या काम करताना असं मला वाटतं. ही रंगमंचाची शिस्त आहे आपल्याकडे. प्रयोगानुसार काही बदल होत जातात का, किंवा नवीन काही सापडत जातं असं तुम्ही म्हणालात, पण ते काय असतं की दिग्दर्शकांनी एक सांगितलेलं असतं पण त्याच्या पुढे जाऊन काही प्रयोगागणित सापडतं असं होतं? प्रयोगानुरूप खूप बदल होत असतात खरं तर. कारण आपलं एखादे नाटक जर नवीन असलं तर त्याचे शेवट बदलणं किंवा सुरुवात बदलणं किंवा नवीन पंचेस सुचणं की लोक आता ह्याला हसताय तर मग हा आणखीन डेव्हलप करणं, ह्या बारीक गोष्टी होत असतात. पण अख्खा अंकच बदललेला आहे असं मला कधीच वाटलेलं नाही. ॲडिशन्स मात्र खूप आहेत आणि मला असं वाटतं ते करायला हरकत नाही. जर चांगल्या असतील ना तर एक मोनोटोनी ब्रेक होते काम करणाऱ्यांची. तर त्याच्या एकसुरीपणा जो आलेला असतो तो थोडासा दूर होऊन एक कंटाळा येत नाही, आपल्यापासून दूर जातो. म्हणून नवीन काहीतरी शोधत जायचं असतं, नवीन सांगत जायचं असतं. तर ह्या गोष्टी प्रयोगानुरूप होत असतात आणि म्हणूनच आपण त्याला प्रयोग म्हणतो की उद्याचं याच्यापेक्षा वेगळं असेल, परवाचं त्याच्यापेक्षा वेगळं असेल. प्रेक्षकांनुसार प्रयोग बदलतो का?
खूप वेळा बदलतो. कधी कधी असं होतं की लोक विनोदी नाटकाला हसतच नाहीत किंवा गंभीर नाटकाला फारच हसायला लागतात. तर अशा पद्धतीचं होतं. पण महाराष्ट्रातले बऱ्याच ठिकाणी प्रेक्षक चांगला आहे आणि खूप चांगल्या रिस्पॉन्स देतो. खूप चांगलं नाटक रिसीव्ह करतो. काही अति चाणाक्ष आहेत लोक, म्हणजे आपण त्यांना गढवू शकत नाही. तर अशा पद्धतीचे प्रेक्षक पण येतात. कौतुक करणारी वेगळी लोकं असतात, मार्मिक बोलणारी वेगळे प्रेक्षक भेटतात, चुका सांगणारी माणसं भेटतात आपल्याला. पण मला असं वाटतं आपण ऐकलं पाहिजे सगळ्यांचं. आपण काय करतो हे कधी कधी आपल्याला कळत नाही, समोर बसलेल्या माणसाला ते परफेक्ट कळतं आणि त्यांच्या अतिशय प्रामाणिकपणे विचारलेल्या शंका असतात. तर त्यांचं एकतर निरसन करता आलं पाहिजे किंवा त्यांनी जे सुचवले ते आपल्याला सुधारता आलं पाहिजे. तर या गोष्टीचा उपयोग, कारण प्रेक्षकांसाठी जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता तेव्हा त्यांचं जे काय असेल ते आपण स्वीकारणं आपलं काम आहे. नट म्हणून आपण सर्व गुणसंपन्न नसतो, पण त्यांना अधिकार येतो. त्याचं कारण ते पैसे देऊन आपलं काम बघायला आलेले असतात, तर त्याला तो अधिकार असतो आणि आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं त्या लोकांबरोबर, त्यांच्या मतांशी सहमत व्हावं. काही लोक फारच विचित्र सांगत असतात, पण ऐकायला काय, ते घ्यायचं की नाही आपण ठरवू शकतो, त्याचा अधिकार सर्वस्वी आपल्याकडे आहे. पण तुम्ही ऐकायचं असतं लोकांचं, कारण त्यांच्याशिवाय आपण नसतो. अगदी खरं. आता जाता जाता एक दोन छोटे प्रश्न असे विचारते की एखाद्या कलाकाराने, अभिनेत्याने आपल्या कामाचं मूल्यमापन कशाच्या आधारावर करावं? म्हणजे प्रेक्षकांचा प्रतिसाद, मिळालेले अवॉर्ड्स, का समाधान? मला वाटतं नुसत्या एका गोष्टींनी मूल्यमापन होणार नाही, पण या तिन्ही गोष्टीतलं थोडं थोडं जर तुम्ही घेतलं, प्रेक्षकांचा प्रतिसाद, आपल्याला मिळालेले पुरस्कार आणि आपल्याला मिळणारं कामाचं समाधान. पण मला असं वाटतं याच्या पलीकडे या तिन्ही गोष्टी घेऊन जो माणूस म्हणून उभा राहतो आणि तो स्वतःला जास्त समाधान देतो असं मला वाटतं. की तुम्ही परोपकारी वृत्तीने राहा ह्या सगळ्या क्वालिट्यांबरोबर. की तुमच्याकडे हे सगळं आहे आणि तुमच्याकडे माणूस म्हणत नाही आहे, तर मग तुम्ही उभेच का राहता इथे? तुम्हाला अधिकारच नाही आहे. तर ॲज अ पर्सन म्हणून तुम्ही राहा, कारण तुम्ही ते त्याच्यामध्ये जेव्हा मोठे असाल ना, तेव्हा ही सगळी गुणसूत्र तुम्हाला येऊन चिकटणार. आणि हे ते जर नसेल तर या सगळ्यांचा उपयोग नाही, ते पटापट जाईल निघून जर मिळालेलं असेल तर. तर मला असं वाटतं पर्सन म्हणून मी तर राहायचा प्रयत्न करतो आज इतकी वर्ष. खूप माणसं जोडली, खूप माणसांना मदत केली आणि मला त्याचं समाधान आहे. दुसरी गोष्ट, सकारात्मक विचारानं राहिलं पाहिजे. म्हणजे मला आता असं विचारतं की तुम्ही अजून आता इतक्या वयाचे होऊन सुद्धा काम करता, तर मला असं वाटतं पॉझिटिव्ह, सगळ्यांबरोबर हसत हसत राहायचं, सगळ्यांना मदत करायची, सगळ्यांचं ऐकायचं, सगळ्यांच्या वयाचं होऊन राहायचं. तर ह्या गोष्टी मला वाटतं आत्तापर्यंत माझ्यातली चेतना या सगळ्या गोष्टींनी ठेवलेली आहे असं मला वाटतं. तर हे असावं. आणि आता अभिनेता, दिग्दर्शक दोन्ही, एक कलाकार म्हणून जगताना तुम्हाला माणूस म्हणून काय मिळालं? मला जगताना माणूस म्हणून खूप माणसं मिळाली. म्हणजे आपण म्हणतो की आपण जात असताना आपल्या मागे किती गर्दी येते त्याचा विचार जिवंत असताना केला पाहिजे. की तुम्ही गेलात आणि तुम्हाला बघायला कोणच आलं नाही, हा सगळ्यात आयुष्यातला मोठा पराभव आहे. म्हणून हे सगळं जगत असताना मी मगाशीच म्हटलं आणि आत्ताही तेच म्हणेन की तुम्ही माणसं जोडा, तुम्ही माणसांमध्ये राहायला शिका, तुम्ही माणसांबरोबर राहायला शिका आणि खूप मनुष्य संग्रह वाढवा. तुम्हाला नट म्हणून खूप काहीतरी मिळणार आहे त्याच्यातून. मला खूप मिळालं त्याच्यातून. म्हणजे मी समाधानी त्याच्यामध्येच आहे की मला एवढं दिलं. मला कुठलाच गुरु नाही आहे, मी कुठलीच विद्या यातली शिकलेली नाही, पण माझ्या समोर जी माणसं पसरलेली आहेत, जी मी जोडलेली आहेत, त्यांनीच मला ते दिलं आहे. मला त्यांच्यातून एक एक व्यक्तिरेखा सापडत चालली, म्हणून तर मी यशस्वी झालो. थँक्यू अरुण सर. तुम्ही खूप मनापासून आणि खूप सुंदर बोललात आणि आम्हाला सगळ्यांना यातनं खूप काही शिकायला मिळालं. थँक्यू. थँक्यू.